बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. काही तास राहिले शेवटचे. प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीने नियोजन सुरू आहे? प्रचार यंत्रणा तर खूप चांगल्या पद्धतीने राबवली गेली आहे. प्रत्येक कार्यकर्ते, प्रत्येक गावातले किंवा पदाधिकारी जे आहेत भाजपचे, ह्यांनी खूप मेहनत करून ही प्रचार यंत्रणा आम्ही राबवली आहे. आणि आज आमचा प्रचार संपलेला आहे. त्याच्यामुळे प्रचार संपला आहे, त्याच्यामुळे आम्हाला ती आता खूप पुढची एक ओढ लागलेली आहे की आता प्रचार एवढा केला आहे तर लोक आपल्याला नक्कीच त्याच्यातनं खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देतील आणि आमचा विजय नक्कीच होईल. प्रचार रॅली देखील आता सुरू होते एकंदरीत. हो, आज प्रचाराची रॅली, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तर पुन्हा एकदा लोकांपर्यंत पुन्हा एकदा पोहोचण्यासाठी एक रॅलीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. एकंदरीत काय वाटतं सध्याच्या या परिस्थितीत पाहिलं तर विकासाबद्दल? तुमच्या 5 जे मतदारसंघ आहेत एकंदरीत गावामध्ये, त्याबद्दल काय परिस्थिती असेल? आता 5ही गावात आमच्या आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहे आपले. काय परिस्थिती आहे? कोणकोणती गावं तुमच्या पंचायत समितीमध्ये येत आहेत? लोरे, वाघेरी, पियाळी, नवी कुर्ली, घोणसरी, मटखुर्द, असं ही सगळी गावं आमच्या लोरे पंचायत समितीच्या अंतर्गत येत आहेत. काय जनतेच्या अपेक्षा आहे? तुम्ही एवढे दिवस फिरला तिथे. जनतेच्या अपेक्षा आहेत, विकास कामं आहेत, रस्ते आहे, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, बचत गट आहेत. ह्या सगळ्यांचे जे काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी त्यांची थोडी अपेक्षा आहेत आमच्याकडनं. याच्या आधी तुमचे मिस्टरही या समाजकारणात, राजकारणात होते, त्याचा फायदा तुम्हाला होईल? नक्कीच होईल. कारण त्यांनी आतापर्यंत खूप म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात लोकांना मदत केलेली आहे. इतर पण खूप वेगवेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांना मदत केलेली आहे आणि त्याचा नक्कीच फायदा आता होणार आहे. एकंदरीत मतदारांना काय आवाहन कराल आता शेवटचे काही तास शिल्लक आहे? मतदारांना आव्हान म्हणजे आम्ही प्रत्येक आमचा प्रचार अगदी डोर टू डोर म्हणजे प्रत्येक घर टू घर केलेला आहे. आमची पुढची जी काय म्हणजे योजना आहेत, पुढे जे काय आम्हाला जे काय करायचं आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्याचा सगळ्याचा विचार करून लोकांनी आम्हाला म्हणजे जर बहुमताने आम्हाला निवडून तर ते देणारच आहेत, पण बहुमताने दिलं तर आम्ही आणखीन मोठ्या उत्साहाने आम्ही पुढचं काम आमचं करू. आणि असं मी आवाहन करते लोकांना की त्यांनी आम्हाला द्यावं इतकं बहुमत आणि आम्ही त्यांची जे समस्या असतील ते जास्तीत जास्त प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. विरोधक देखील सध्या प्रचारात दिसत आहेत. एकंदरीत काय सांगाल विरोधकांना? विरोधकांना सांगायचं काही नाही, आपण काम करायचं आणि आपल्या चांगल्या कामाने आपण त्यांना दाखवून द्यायचं आहे. कारण सांगण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण कृती केलेली बरी. म्हणजे कामाला प्राधान्य द्या. कामाला प्राधान्य देणं. अगदी. प्रामुख्याने कोणते विषय तुम्ही हाती घाल निवडून आल्यानंतर? आता महत्त्वाचे म्हणजे महिलांचे काही प्रश्न, म्हणजे थोडक्यात बचत गट पहिले, त्याच्यानंतर विकास कामं आहेत, रस्ते आहे, पाणी, वीज जिथपर्यंत पोहोचली नाही आहेत तिथपर्यंत आता आम्ही फिरल्यामुळे आम्हाला साधारण कळलं आहे की बाबा कुठे काय आहे. तर ते आम्ही वरच्या जिल्हा परिषद किंवा जे काय संबंधित अधिकारी असेल त्यांच्यापर्यंत पोहोचून ते आम्ही पूर्ण करण्याचा अगदी 100% प्रयत्न करणार आहोत.